ओके, वेलकम बॅक. गेल्या लेक्चरमध्ये आपण ओपॅम्पमध्ये व्हर्च्युअल ग्राउंड कन्सेप्ट काय असतं याविषयी चर्चा केली. व्हर्च्युअल ग्राउंड काय असतं तर तिथं एक बिंदू असा आहे की ज्या दरम्यानचं व्होल्टेज आणि करंट इन्व्हर्टिंग टोकाला जो बिंदू आहे त्या टोकातील व्होल्टेज आणि करंट कसं असतं, शून्य असतं. म्हणून त्या पॉईंटला आपण व्हर्च्युअल ग्राउंड असं म्हणतो. ही कन्सेप्ट आपण गेल्या लेक्चरमध्ये अभ्यासलीच आहे. आता आपण ओपॅम्पच्या ॲप्लिकेशनकडे जाऊया. मी सांगितलं होतं तुम्हाला, आय हॅव ऑलरेडी एक्सप्लेन देर आर टू टाइप्स ऑफ ॲप्लिकेशन्स. वन इज linear application and second one is non-linear application. Right now we'll discuss about linear application. There are 5 types of linear application. म्हणजे ओपॅम्प लिनियर मोडमध्ये 5 वेगवेगळ्या पद्धतीने आपण वापरू शकतो. कोणत्या कोणत्या आहेत तर ओपॅम्प ॲज इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर, ओपॅम्प ॲज नॉन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर, op-amp as inverter, op-amp as buffer and op-amp as adder. Again there are number of circuits. Op-amp as subtractor, we can use op-amp as unity gain amplifier. These are linear application. हे वेगवेगळे लिनियर ॲप्लिकेशन्स आहेत. सध्या आपण हे जे 4-5 ॲप्लिकेशनची लिस्ट मी दाखवलेली आहे ते ॲप्लिकेशन स्टडी करूयात, त्या ॲप्लिकेशनचा अभ्यास करूयात. पहिलं जो ॲप्लिकेशन आहे ओपॅम्प ॲज इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर. बघा, ओपॅम्प इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायरची डायग्रॅम इथं आपण दाखवलेली आहे. तुम्ही ही डायग्रॅम तुमच्या नोटबुकवरती काढा, व्यवस्थित समजून घ्या. ओपॅम्प ॲज ॲन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर. परीक्षेमध्ये तुम्हाला 3 किंवा 4 मार्कांसाठी ही डायग्रॅम विचारली जाते. फक्त डायग्रॅम काढली 1.5 मार्क्स, 4 मार्कांचा प्रश्न असेल तर 2 मार्क्स आणि एक्सप्लेनेशनला 2 मार्क्स किंवा 1.5 मार्क्स. येते लक्षात. काही वेळेस ओपॅम्प एक्सप्लेन ओपॅम्प ॲज इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर विथ इट्स इक्वेशन, त्याच्या इक्वेशनसह तुम्हाला एक्सप्लेन करायचं असतं. तर त्या केसमध्ये एक्सप्लेनेशनलाही 1 मार्क्स असतो. म्हणजे 1 मार्क डायग्रामला, इक्वेशनला 1 मार्क्स असतो, 1 मार्क डायग्रामला, 1 मार्क्स एक्सप्लेनेशनला आणि 1 मार्क जो येतो तुमच्या कशाला, इक्वेशनला असतं. 4 मार्कांसाठी विचारलं असेल तर डायग्राम 1 मार्क्स, इक्वेशन 1 मार्क अँड एक्सप्लेनेशन 2 मार्क्स. ओके, गॉट इट. हा टॉपिक एकदम सिम्पल आहे, सोपा आहे, समजायला तुम्हाला काही त्रास होणार नाही. काय असतं ते बघा. इथं आपण ओपॅम्प घेतलेला आहे. पहिली गोष्ट मी नेहमी सांगतो की ओपॅम्प आपण फीडबॅक सहज वापरतो. आपण विदाउट फीडबॅक ओपॅम्प काही स्पेशल केसेसमध्ये वापरतो. इन जनरल वी यूज ओपॅम्प ॲज फीडबॅक ॲम्प्लिफायर. ओके, हिअर इन फीडबॅक ॲम्प्लिफायर part of output is given back to the input. This is the part of output given back to the input through resistor RF. F for feedback. That is, we are using here feedback resistor RF, which provides the part of output to the input. This point is, yes, got it? Virtual ground point. Very good. Input is given to inverting terminal through this resistor Rin. We are denoted this resistor as R1 or Rin. In for input. R means resistor. Input Vin is given through this resistor R1 or Rin. Okay. Input is given to the inverting input terminal. Hence, this amplifier is known as inverting amplifier. Got it? पहा, लक्षात घ्या, समजून घ्या. इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायरमध्ये इनपुट नेहमी इन्व्हर्टिंग टोकाला देतात, तर नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल जे आहे ते ग्राउंडला जोडतात. पिन नंबर 2 ओपॅम्प 741, पिन नंबर 2 इन्व्हर्टिंग, पिन नंबर 3 नॉन इन्व्हर्टिंग, पिन नंबर 7 पॉझिटिव्ह VCC, पिन नंबर 4 निगेटिव्ह VCC, पिन नंबर 6 आउटपुट. पिन डायग्राम लक्षात आहे.
पिन नंबर 1 and 5 आर नल ऑफसेट. स्पेशल केसमध्ये वापरतो किंवा तरी मागे मी सांगितलं, पुन्हा एकदा सांगेल केव्हा तरी, लक्षात घ्या. आता काय केलंय आपण, इनपुट इन्व्हर्टिंगला दिलेला आहे, नॉन इन्व्हर्टिंग टोक जे आहे ते आपण ग्राउंड केलेलं आहे. आउटपुटचा काही भाग पुन्हा आपण इन्व्हर्टिंग टोकाला फीडबॅक केलेला आहे. अशा सर्किट अरेंजमेंटला इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर असं म्हणतात. गॉट इट. आता हा जो इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर आहे याला इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर का म्हणतात ते समजून घ्या. इन्व्हर्टिंग, सी हिअर, दिस इज इट्स इन्व्हर्टिंग इनपुट. व्हेन मी जेव्हा ओपॅम्पची इंट्रोडक्शन तुम्हाला सांगितली त्यावेळेस सांगितलं होतं की ओपॅम्पला 2 इनपुट टोक असतात, इन्व्हर्टिंग अँड नॉन इन्व्हर्टिंग. इन्व्हर्टिंगला इनपुट दिलं की काय होतं, जर तुम्ही इन्व्हर्टिंगला पॉझिटिव्ह इनपुट दिलं असेल तर आउटपुटला काय मिळतं, निगेटिव्ह. गुड. कारण तिथं आपण डिफरन्शियल एम्प्लिफायर वापरलेला आहे, 2 ट्रान्झिस्टर T1 T2 वापरलेले होते. तुम्ही V1ला म्हणजे पहिल्याला इनपुट दिलेलं आहे, पहिल्याच ट्रान्झिस्टर कलेक्टरपासून आउटपुट घेतलेलं आहे, तर V1ला इनपुट पॉझिटिव्ह असेल तर आउटपुटला काय मिळतं, निगेटिव्ह. बिलकुल तीच कन्सेप्ट आहे. व्हेरी गुड. इन्व्हर्टिंग टोकाला इनपुट दिलेलं असतं, त्यामुळे पॉझिटिव्हसाठी इकडे आपल्याला निगेटिव्ह आउटपुट मिळतं. दॅट इज आउटपुट सिग्नल इज 180 डिग्री आउट ऑफ फेज विथ द इनपुट. देअरफॉर दिस सर्किट इज नोन ॲज इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. ओके. आता आपण त्याचं इक्वेशन शोधण्याचा प्रयत्न करूया. येते लक्षात, इक्वेशन शोधण्याचा प्रयत्न करूया. समजा हा जो पॉइंट एस आहे, कोणता पॉइंट आहे, एस पॉइंट, त्याला काय म्हणतो आपण, व्हर्च्युअल पॉइंट. या पॉइंटला, या एस पॉइंटला समजा स्मॉल व्ही इतकं व्होल्टेज येतंय. पहा मी इथे इक्वेशन दाखवलेलं आहे. स्मॉल व्ही इतकं व्होल्टेज पॉइंट कशाला आहे, एसला आहे. समजा आय इन इज द करंट फ्लोईंग थ्रू आर इन. हा जो आर इन आहे, आर इन किंवा R1 आहे, त्याच्यामधून आय इन म्हणजे काय, इनपुट करंट याच्यातून वाहतोय असं आपण मानलेलं आहे. लक्षात घ्या, करंट फ्लोईंग थ्रू R1 or R in is I in. व्होल्टेज अक्रॉस एस इज स्मॉल व्ही. हे इक्वेशन तुम्ही पाहत चला. बरोबर आहे. इनपुट करंट आय इन. आता आपल्याकडला इनपुट करंट काहीच आहे, तर इनपुट करंट कशातनं वाहतोय, R1 किंवा R in मधून वाहतोय. कशामुळे वाहतोय, V in मुळे वाहतोय. मग काय येईल, इनपुट करंट काय येईल, तर हा जो तुमचा काय आहे, V1. पहा इक्वेशन पहा, V1 मायनस V अपॉन R1 किंवा R in. हा तुमचा V in. इथं जे व्होल्टेज आहे ते काय आहे, स्मॉल V. या दोघांचा डिफरन्स भागीला काय, हा तुमचा R in. हे काय येईल, तुमचं इनपुट व्होल्टेज. समजलं. तसंच आपण आउटपुट व्होल्टेज जर तुम्हाला हे जे आता इथं जे तुम्हाला R1 मधून वाहणारा करंट शोधायचा आहे, R1 मधून जसं आपण आय इन दाखवला तसं R1 मधून समजा IF इतका करंट वाहतो. हे दोन्ही करंट, हे पहा, हे जे सर्किट डायग्राम आहे हा व्हर्च्युअल ग्राउंडला असल्यामुळे हे दोन्ही रेजिस्टर सिरीजमध्ये जोडले जातात. याचा अर्थ जेवढा करंट याच्यातून वाहतो तेवढाच करंट याच्यातून वाहतो. लक्षात घ्या, current flowing through R in and RF is same. Why? Due to this virtual ground point, both resistances are connected in series. Therefore, current flowing through the both resistances are same. We have calculated the current flowing through R in or R1. What is that? V in minus small v upon R in. Similarly, we can calculate current IF. That current is flowing through this feedback resistor. Got it? What is that current? How we can calculate it? Voltage of this point minus voltage of this divided by RF. म्हणजे काय, हा V minus V आउटपुट किंवा VO भागीला काय येईल तुमचा RF. फॉर्म्युले लक्षात घ्या. हा जो आय इन असेल तो किती असेल, V in मायनस स्मॉल v अपॉन आर इन. आणि हा जो IF असेल तो किती असेल, हा स्मॉल v मायनस v आउट भागीला काय, RF. हे लक्षात घ्या.
हेच मी इथं दाखवलेलं आहे. इनपुट करंट आय इन इज इक्वल टू V1 किंवा V in मायनस स्मॉल v अपॉन R1 अँड द फीडबॅक करंट दॅट इज IF इज इक्वल टू स्मॉल v मायनस VO अपॉन RF. बरोबर आहे की नाही? आपल्याला माहिती आहे आय इन आणि IF कसे आहेत, सारखे आहेत. बोथ रेजिस्टन्सेस आर गेट कनेक्टेड इन सिरीज, therefore current flowing through them is same. therefore I in is equal to IF. I in ची किंमत तुम्हाला माहिती आहे V1 मायनस स्मॉल v अपॉन R in इक्वल टू V मायनस VO अपॉन RF. बरोबर आहे की नाही? आता आपण ह्या फॉर्म्युला सॉल्व करूया. हा फॉर्म्युला सॉल्व केला की तुम्हाला त्याचं इक्वेशन तयार होऊन मिळेल. तुम्हाला माहिती आहे पॉइंट एस, अगेन point S is ground potential or ground point, therefore the voltage across this point that is small v is what? 0. Good, very good. या S पॉइंटला असणारं व्होल्टेज किती असेल? 0 असेल. मग आपण स्मॉल v बरोबर डायरेक्ट 0 टाकूया. काही इक्वेशन पहा, V1 मायनस 0 अपॉन R1 इक्वल टू 0 मायनस VO अपॉन RF. बरोबर आहे? मग काही याला सॉल्व करा. V1 मायनस 0 V1 भागीला R1 जसाचा तसा इक्वल टू 0 मायनस VO भागीला RF जसाचा तसा. आपल्याला कशात इंटरेस्ट आहे? आउटपुटमध्ये. म्हणून आउटपुटची किंमत काढण्यासाठी आउटपुट व्होल्टेज VO इज इक्वल टू काय येईल? हा जो RF आहे याला वरती दिला मी, हा R1 जो आहे तो खाली येईल, मायनस RF अपॉन R इन टू तुमचा काय V1. बरोबर आहे की नाही? अशा पद्धतीने ओपॅम्पचं इन्व्हर्टिंग मोडमध्ये, इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायरमधून ओपॅम्प वापरताना त्याचं आउटपुट किती याचं इक्वेशनचं विचारलं, देन यू हॅव टू स्टेट आउटपुट व्होल्टेज इन इन्व्हर्टिंग मोड ऑफ ॲम्प्लिफायर VO इज इक्वल टू मायनस RF अपॉन R in. RF means feedback resistor, R in means input resistor through which we are giving input into V in. ओके, हा त्याचा फॉर्म्युला आहे, लक्षात घ्या. हा फॉर्म्युला तुमचा पाठ झाला पाहिजे. VO इज इक्वल टू व्हॉट? मायनस RF अपॉन R in इंटू V in. गुड. गेन जर तुम्हाला कोणी विचारली तर तुम्हाला माहिती आहे गेन इज इक्वल टू व्हॉट? आउटपुट व्होल्टेज अपॉन इनपुट व्होल्टेज. म्हणजे हा V in भागीला घ्या, काय मिळेल तुम्हाला? VO भागीला V in केलं तर काय मिळेल? फक्त तुम्हाला मायनस RF अपॉन R in. This is the gain of inverting amplifier. लक्षात घ्या, इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर 3 ते 4 मार्क्सला तुम्हाला विचारलं जातं. हे सर्किट एक्सप्लेन करताना तुम्हाला ही डायग्राम काढावी लागेल. या डायग्राममध्ये आपण कन्सिडर केलं की एस पॉईंट जो आहे तो व्हर्च्युअल ग्राउंडला आहे, त्यामुळे याच्या दरम्यानचं व्होल्टेज काय येईल? 0. हे जे व्होल्टेज तुमचं V in, याच्यातून वाहणारा करंट काय? I in किती असेल मग? V in मायनस 0 भागीला R in. सोप्या भाषेत I in इज इक्वल टू काय? V in अपॉन R in. इथं हा RF मधून वाहणारा करंट, फीडबॅक रेजिस्टर मधून वाहणारा करंट किती आहे? IF इज इक्वल टू काय येईल? तर हा 0 म्हणजे V मायनस V आउट म्हणजे 0 मायनस VO भागीला काय? RF. बरोबर आहे? I in आणि IF सारखे असतात कारण हा बिंदू S जो आहे तो कुठं आहे? व्हर्च्युअल ग्राउंडला आहे. त्यामुळे दोघं करंट सारखे असणार. म्हणून आपण इक्वेशन तयार केलं. कसं इक्वेशन आलं? V1 मायनस 0 अपॉन R1 इक्वल टू 0 मायनस VO अपॉन RF. बाय सॉल्विंग दिस इक्वेशन फायनली यू गेट VO इज इक्वल टू मायनस RF अपॉन व्हॉट? मायनस RF अपॉन व्हॉट? R in इंटू V1. हेच इक्वेशन वेगळ्या पद्धतीने पहा, हेच इक्वेशन वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगू शकतो, पण त्यासाठी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करावी लागेल. सध्या आपण इथं थांबूया. पुन्हा मी इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर, हाच ॲम्प्लिफायर थोड्याशा वेगळ्या सर्किट डायग्राम हीच असेल, पण पद्धत थोडीशी वेगळी, सोपी पद्धत. ही जी आहे मॅथमॅटिकल जसं दिसतं तसं मी सांगितलं. आता थोडंसं आपण इमॅजिनरी पद्धतीने त्याला करण्याचा प्रयत्न करूया. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुन्हा एकदा इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायर सांगेल आणि मग आपण नॉन इन्व्हर्टिंग ॲम्प्लिफायरकडे जाऊया. ओके, थँक्यू.